मिसळ पाव म्हटलं की हे सगळ्यांनाच आवडतं, पण बाहेर नेहमी जाऊन खायचा कंटाळा आणि घरी बनवायचं म्हणलं तर 100 कुटाने. मग आज सोप्या पद्धतीने घरी मिसळपाव कसं बनवायचं आहे ते शिकूयात. त्याला लागणारं साहित्य आहे उसळ, ज्याला मोड आलेला आहे, कांदा, जिरे मोहरी आणि अद्रक लसणाची पेस्ट, मिसळला लागणारा मसाला, हळद, जिरे पावडर आणि कोरिएंडर पावडर मिक्स केले, धने पावडर ज्याला म्हणतात, लाल तिखट, हिंग, टोमॅटोची पेस्ट, ही कच्च्या टोमॅटोची पेस्ट आहे, मीठ आणि पाणी. गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केल्यावरती तवा तापलेला असेल, थोडासा तापून घ्यायचा आहे आणि त्यात तेल टाकायचं आहे. तेल जरा जास्तच टाकायचं आहे कारण की त्याला जरा तर्री यायला हवी. जिरे मोहरे आणि अद्रक लसूण, ही व्यवस्थित तडतडली की कांदा, परतून झाला की त्यात टोमॅटोची पेस्ट टाकायची. आता याला छान बऱ्यापैकी तेल सुटू द्यायचंय. आपल्याला 2 मिनिटं थांबावं लागेल. तेल सुटलेलं आहे. गॅस बारीक करायचा आहे. आता यात हळद, लाल तिखट थोडंसं जास्त टाकलंय कारण की तिखट जास्त आवडतं. तुम्ही तुमच्या चवीनुसार ह्याचा तिखट कमी जास्त करू शकता. धने पावडर आणि जिरे पावडर मी टाकतेय. हे मिक्स केलेलंच होतं आधी. अजून मसाला टाकलेला नाही आहे. हे मी आधी परतून घेते. ह्याला मी फक्त 1 ते 1.5 मिनिटं थोडंसं शिजवून घेते वाफेवरती. वाफेवरती शिजवून यात आता मी आपली उसळ टाकते. टोमॅटोच्या पेस्ट सोबत खोबऱ्याची पण पेस्ट टाकतात. हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. बऱ्याच जणांना खोबरं आवडत नाही आणि ते कधी कधी कच्चं खोबरं घरात नसतं, तर मग टाकणार कसं.
व्यवस्थित हलवून घ्यायचं. आताच मी यात चवीपुरतं मीठ टाकून देते. त्याच्यानंतर हिंग आणि याला परतून घेते. पुन्हा याला 1 मिनिट शिजून घेणार. आणि आता मी पाणी टाकते. पाणी आपल्याला जास्त टाकायचंय कारण की शिजून पण पाणी उरायला हवं. रंग व्यवस्थित मस्त लाल लाल आहे. त्याची तर्री व्यवस्थित बनेल आपली. काही जण काय करतात की ह्याच्या एक उकळी आली की ह्यातलं हे जे तर्री वरती काढून वेगळं ठेवतात आणि मिसळवालं खाली ठेवतात. तर मी तसं करत नाहीये. आणि यात मी आता टाकतीये मिसळ मसाला. त्याला व्यवस्थित हलवून घेणार आहे. आणि मग थोड्या वेळाने बघूयात आपली मिसळ झाली आहे की नाही. याला पुन्हा आता उकळी द्यायची आहे. तर बघूयात आपलं मिसळ झाली आहे की नाही तयार. व्यवस्थित चांगली उकळी आलेली आहे. मस्त खमंग वास सुटलाय आणि याला तर्री पण व्यवस्थित आली आहे. आता मग सर्व करूयात. आता सर्व कसं करायचं, आधी ही सगळी मिसळ घट्ट काढून घ्या. आणि यावरची फक्त तर्री त्यावरती नंतर टाका. थोडीशी फरसन टाका. फरसन म्हणजे जे मिक्स आहे ते. तर मला शेव आवडते म्हणून मी ह्यात शेव टाकते.